निलेश राणेंच्या बोगस मतदार आरोपावर मंत्री नितेश राणे काय म्हणाले पाहूया। मतदान करू दिलं जाणार नाही, हे बोगस मतदार आहे। या संदर्भात काय मी कणकवलीकरांना आजच तुमच्या पत्रकार परिषदेतून काय शब्द दिलाय, आमच्याकडून आम्ही कुठलंही वातावरण खराब करणार नाही, काहीच करणार नाही। आपल्या देशामध्ये निवडणूक आयोग आहे, आपल्या देशामध्ये कलेक्टरची यंत्रणा आहे, पोलिसांची यंत्रणा आहे। त्यांनी तक्रार निवडणूक आयोगाकडे केली, निवडणूक आयोग त्याची दखल घेतलेली आहे। त्यांना जे काय उत्तर द्यायचं निश्चित देतील। आपल्या देशामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा फार महत्वाचा विषय आहे। म्हणून मला असं वाटतं तिची यंत्रणा निवडणूक आयोग असेल, पोलीस यंत्रणा असेल आणि महसूल यंत्रणा असेल, त्याच्या पद्धतीने तो विषय हातात येतो। आमचा विषयच नाही, आम्ही निवडणूक जनतेच्या विकासासाठी लढतोय। बाकी कोणाला काय तक्रार करायची त्यांचं पूर्ण स्वातंत्र्य आहे आणि ते करावं। निवडणूक आम्ही त्याच्यासाठी लढवतच नाही आहोत।